ताजा बातम्यांसाठी महाराष्ट्र सिटी रिपोर्टर या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. नमस्कार, मी श्रद्धा ठोंबरे. महाराष्ट्र सिटी रिपोर्टर मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर. मुंबईसह उपनगरात रात्रीपासूनच पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे, त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले आहे. सोबतच 13 आणि 14 जूनला मुंबईत मुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. राज्यात सकाळ दुसऱ्या दिवशी बरे होणाऱ्या रुग्णांपेक्षा नवीन कोरोनाबाधित जास्त. 8104 जणांना डिस्चार्ज तर 11766 नव्या रुग्णांची नोंद. राज्यातील 12वीच्या परीक्षा रद्द झाल्याचा शासन निर्णय जारी. परीक्षा मूल्यमापनाचे धोरण लवकरच जाहीर होणार, मंत्री वर्षा गायकवाड यांची माहिती. प्रतीक्षाच करावी लागणार. मुंबईचा पॉझिटिव्हिटी रेट 5% आत, मात्र तिसऱ्या स्तराचे नियम लागू. खासदार संभाजीराजे आज कोपर्डीमध्ये असून ते कोपर्डीतील पीडित कुटुंबियांची भेट घेणार आहेत, तसेच मराठा आंदोलनाची पुढची दिशा देखील ते आज ठरवणार आहेत. आषाढी एकादशी निमित्त वारीला जाण्याची परवानगी द्यावी अशी मागणी संत निळोबा राय आणि पालखी प्रमुख अशोक सावंत यांनी केली आहे. आज सलग दुसऱ्या दिवशी इंधन दरात वाढ झाली असून मुंबईत पेट्रोलची किंमत 102.30 रुपयांवर गेली आहे, तर डिझेलमध्ये देखील वाढ झाली असून डिझेलची किंमत 94.39 रुपये इतकी आहे. उच्च दर्जांची आणि स्वस्त दरांतील घरांच्या शोधात आहात का? आजच संपर्क करा 8766967401. राज ठाकरे नंतर मंत्री आदित्य ठाकरे यांनीही वाढदिवसानिमित्त होर्डिंग्स किंवा केकचा खर्च टाळण्याचं आवाहन केलं आहे. वाढदिवसाच्या दिवशी सोहळे टाळत असून कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी येऊ नये असे आवाहन देखील त्यांनी कार्यकर्त्यांना केले आहे. बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन हे सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असल्याचे दिसते. सोशल मीडियावर फोटो, व्हिडिओ आणि ब्लॉग्स शेअर करत ते त्यांच्या चाहत्यांच्या नेहमी संपर्कात असतात. अनेक वेळा ते फोटो आणि व्हिडिओ शेअर करत त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देतात. आता त्यांनी सोशल मीडियावर एक थ्रोबॅक फोटो शेअर केला आहे. हा फोटो शेअर करत चाहत्यांमध्ये कशा प्रकारचा बदल झाला आहे हे देखील त्यांनी दाखवले आहे. अमिताभ यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा फोटो शेअर केला आहे. या फोटोत अमिताभ त्यांच्या एका चाहतीला ऑटोग्राफ देताना दिसत आहे. त्यांच्या बाजूला शशी कपूर उभे आहेत. हा फोटो शेअर करत आता ते दिवस गेले जेव्हा चाहते मला अशा प्रकारचे प्रेम आणि आदर करायचे, या मुलीकडे बघा आभारी असल्याचे व्यक्त करत आहे. तिच्या चेहऱ्यावर असणारे हावभाव बघा. आता फक्त इमोजी शिल्लक राहिले आहेत. जर तुम्ही भाग्यवान असाल तर अशा आशयाचे कॅप्शन दिले आहे. अमिताभ यांच्या या पोस्टवर चाहत्यांपासून सेलिब्रिटी कमेंट करत त्यांच्या भावना व्यक्त करत आहेत. त्यांचा हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. नोवाक जोकोविचची क्ले कोर्टच्या राजावर मात. राफेल नदालला पराभूत करून फ्रेंच ओपनच्या फायनलमध्ये नदाल पहिल्यांदाच सेमी फायनलमध्ये पराभूत. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा महाराष्ट्र सिटी रिपोर्टर.